शेतकरी बांधवांनो, बरेच शेतकरी कमेंट करून विचारतात की उन्हाळी सोयाबीन लागवड तंत्रज्ञान नेमकं कसं आहे, उन्हाळ्यामध्ये आपल्याला सोयाबीनची लागवड कधी करायची, किती तारखेच्या आतमध्ये सोयाबीनची लागवड झाली पाहिजे आणि उन्हाळ्यात सोयाबीन लागवडीसाठी आपल्याला कोणता वाण निवडायचा। मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती भेटणार आहे। कारण मित्रांनो, खरीप हंगामामध्ये आपण जे काही सोयाबीन पीक लागवड करतो आपल्याला पाहिजे तसं उत्पादन भेटत नाही। कारण खरीप हंगामामध्ये आपण सोयाबीन पीक लागवड केल्यानंतर सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 2 महिन्यामध्ये आपली सोयाबीन काढणीसाठी येत असते आणि सोयाबीन काढणीसाठी येणं आणि वरून पाऊस सुरू होणं हे दरवर्षी आहे आणि दरवर्षी शेतकऱ्यांना हवं तसं उत्पादन भेटत नाही, खूप काही त्यांचं नुकसान होत असतं। मग मित्रांनो, शेतकरी बांधवांना एक प्रश्न पडतो की आता पाणी आपल्याकडे भरपूर आहे, मग आपण उन्हाळ्यामध्ये सोयाबीन पिकाची लागवड करू शकतो का? तर मित्रांनो, बिनधास्त तुम्ही उन्हाळ्यामध्ये सोयाबीन पिकाची लागवड करू शकता ॲज कम्पेअर्ड पावसाळ्यामध्ये जे आपला अतिरेक होणारा खर्च आहे। म्हणजे पावसाळ्यामध्ये वातावरण ढगाळ असतं, पाऊस जास्त असल्यामुळे बुरशीजन्य रोगाचा आणि किडींचा प्रादुर्भाव सोयाबीन पिकामध्ये जास्त दिसून येतो। त्यामुळे आपल्याला पावसाळ्यामध्ये सोयाबीन पिकावर जास्त खर्च करावा लागतो। मित्रांनो, जर खर्चाचा विचार केला तर उन्हाळ्यात सोयाबीनमध्ये खर्च कमी आहे। मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये ओडीगोद्री नावाचं एक गाव आहे। त्या गावामध्ये एक प्रगतिशील शेतकरी आहे काळे नावाचे। त्या शेतकऱ्यांनी उन्हाळी सोयाबीन लागवड करून चांगल्या पद्धतीने उत्पादन घेतलेलं आहे। तर मित्रांनो, आपल्याला जर उन्हाळ्यामध्ये सोयाबीन पीक लागवड करायची असेल तर तुम्ही शक्यतो 10 जानेवारीपर्यंत लागवड करून घ्या। त्याचं कारण सांगतो। कारण मित्रांनो, जर तुम्ही 10 जानेवारीपर्यंत लागवड केली, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे म्हणजे मे महिन्यापर्यंत आपलं सोयाबीन घरामध्ये आलं पाहिजे। कारण जर तुम्ही उशिरा लागवड केली, फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये लागवड केली तर तुमचं जूनपर्यंत सोयाबीन निघणार नाही आणि जे खरीप हंगामामध्ये तुम्हाला पीक घ्यायचं मित्रांनो ते तुम्हाला घेता येणार नाही। त्यामुळे तुम्हाला जर पाणी तुमच्याकडे अवेलेबल असेल, तुम्हाला जर उन्हाळी सोयाबीन लागवड करायची असेल तर 10 जानेवारीपर्यंत तुम्ही लागवड करू शकता, पेरणी करू शकता किंवा टोकन पद्धतीने लागवड करू शकता। मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा विषय आहे खत व्यवस्थापन। तर जे तुम्ही पावसाळ्यामध्ये खत व्यवस्थापन करता तेच तुम्ही खत व्यवस्थापन उन्हाळ्यामध्ये करा। फक्त मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही खत देताल त्यावेळेस लगेच तुम्हाला स्प्रिंकलरच्या सहाय्याने पाणी द्यायचं किंवा अगोदर पाणी देऊन जमीन पूर्णपणे ढाळून तुम्हाला सोयाबीन पिकाची पेरणी करायची किंवा लागवड करायची। मित्रांनो, त्यानंतर विषय आहे योग्य वाणाची निवड कशी करावी। तर मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये जर तुम्हाला सोयाबीन पिकाची लागवड करायची असेल तर त्यासाठी जे आपण खरीप हंगामामध्ये वाण वापरतो त्यामध्ये बरेच काही वाण आहेत, त्याच वाणाची लागवड तुम्ही उन्हाळ्यामध्ये सुद्धा करू शकता। फक्त उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाणी व्यवस्थापन चांगलं करावं लागतं, खत व्यवस्थापन चांगलं करावं लागतं आणि विशेष आपला होणारा खर्च देखील उन्हाळ्यामध्ये कमी असतो। तर मित्रांनो, बिनधास्त तुम्ही उन्हाळी सोयाबीन पीक लागवड करू शकता, चांगलं उत्पादन घेऊ शकता आणि जून महिन्याच्या अगोदर तुमच्या घरामध्ये सुद्धा सोयाबीन येणार आहे, हे बी तुम्ही विकू शकता। तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, इतर शेतकऱ्यांना फॉरवर्ड करा। धन्यवाद।